सकाळपासून काय शूट घेतलं नव्हतं. म्हणलं चला आता तर शूट घ्यावा. शिवराजाला होता शाळेवरनं, त्याने येताना आणले होते पेरू आणि पेरू दोघांना दिले खायला. आणि शिवराजच्या हातात होते वटाणे, तो दीदीला देत नव्हता, त्यानं घेऊन बसलेला. इथे त्यांनी दिला होता मला शाबू खायला, मग ती मी शाबू खाल्ला. आणि मी शाबू खायला आलं, दोघांची बघा किती कुलबुल चालू होती. आणि आजचं पारायण त्यांनी केले बघा. आणि 2-3 दिवस झालं मला व्हिडिओ टाकायला जमलं नाही. त्याच्यामागं कारण की इथं नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम आहे, रेंज नसते इथं, त्याच्यामुळे. आणि इथं बघा त्यांनी वाचत बसलेलं, मी बसली होती ऐकत कसं वाचते ती. आणि बघा इथं शिवण्याचं नंतर आजचं शेवटचं पारायण होतं, त्यामुळे बामण काका बोललेले. मग त्याने अभिषेक ती केला, पूजा केली मस्तपैकी, सगळं चांगलं व्यवस्थित प्रमाणे झालं. आणि नंतर मला काय मिळलं नाही पूजा ती करायला, मग हे मान त्यांनाच मिळाला. 6 दिवस मी केलं, 7व्या दिवशी त्यांनी केलं. बघा अशी मस्तपैकी पूजा झाली. आणि लेकर बघा किती मधी करते ती. नंतर आरती ती